Hi friends, please subscribe my channel Yuvraj Gogre and then press bell icon and get latest video update. If you like this video, then don't forget to like and share this video. नेचर. नेचर म्हणजे निसर्ग. स्टुडंट्स लिसन केअरफुली अँड रिपीट आफ्टर मी. सन. Sun. SUN सन. SUN sun. सन म्हणजे सूर्य. Sun म्हणजे सूर्य. मून. Moon. MOON मून. MOON moon. मून म्हणजे चंद्र. Moon म्हणजे चंद्र. स्टार्स. Stars. STARS स्टार्स. STARS stars. स्टार्स म्हणजे चांदण्या. Stars म्हणजे चांदण्या. क्लाउड. Cloud. CLOUD क्लाउड. CLOUD cloud. क्लाउड म्हणजे ढग. Cloud म्हणजे ढग. माउंटन. Mountain. MOUNTAIN माउंटन. MOUNTAIN mountain. माउंटन म्हणजे पर्वत. Mountain म्हणजे पर्वत. व्हॅली. Valley. VALLEY व्हॅली. VALLEY valley. व्हॅली म्हणजे दरी. Valley म्हणजे दरी. हिल. Hill. HILL हिल. HILL hill. हिल म्हणजे टेकडी. Hill म्हणजे टेकडी. रिवर. River. RIVER रिवर. RIVER river. रिवर म्हणजे नदी. River म्हणजे नदी. पॉन्ड. Pond. POND पॉन्ड. POND pond. पॉन्ड म्हणजे तळे. Pond म्हणजे तळे. रेन. Rain. RAIN रेन. RAIN rain. रेन म्हणजे पाऊस. Rain म्हणजे पाऊस. रेनबो. Rainbow. RAINBOW रेनबो. RAINBOW rainbow. रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य. Rainbow म्हणजे इंद्रधनुष्य. वॉटरफॉल. Waterfall. WATERFALL वॉटरफॉल. WATERFALL waterfall. वॉटरफॉल म्हणजे धबधबा. Waterfall म्हणजे धबधबा. फॉरेस्ट. Forest. FOREST फॉरेस्ट. FOREST forest. फॉरेस्ट म्हणजे जंगल. फॉरेस्ट म्हणजे जंगल.
डेझर्ट. डेझर्ट. DESERT डेझर्ट. DESERT डेझर्ट. डेझर्ट म्हणजे वाळवंट. डेझर्ट म्हणजे वाळवंट. फार्म. फार्म. FARM फार्म. FARM फार्म. फार्म म्हणजे शेती. फार्म म्हणजे शेती. ग्राउंड. ग्राउंड. GROUND ग्राउंड. GROUND ग्राउंड. ग्राउंड म्हणजे मैदान. ग्राउंड म्हणजे मैदान. सी. सी. SEAC SEAC सी म्हणजे समुद्र. सी म्हणजे समुद्र.